नवरात्र म्हणलं की उपवास आलेच आणि उपवासाला तेच ते साबुदाणा पॅटीस वडा खाऊन खाऊन कंटाळा आला असेल ना. पण काय करणार, उपवासाचे पदार्थच इतके कमी आहेत. तर आपण आज त्याच कमीत कमी उपवासाच्या पदार्थांपासून बनवणार आहोत एक खूप फेमस डिश, ती म्हणजे मसाला डोसा, तो पण उपवासाचा. बघू शकता तुम्ही किती छान क्रिस्पी गोल्डन कलरचा हा उपवासाचा डोसा बनलेला आहे. तर चला याला बनवायचा कसा ते बघून घेऊया. हा एक कप भिजलेला साबुदाणा घेतला आहे मी. तुम्ही बघू शकता अगदी सहज स्मॅश होतो इतका छान हा भिजलेला आहे. जवळपास 4 ते 5 तास मी याला भिजवत घातलेलं आहे. याला आपण आता मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. याच्यामध्ये घालत आहे आता मी अर्धा कप वरईचा तांदूळ. वरईचा तांदूळ आपल्याला अर्धा घ्यायचा आहे जितका आपण साबुदाणा घेतला आहे त्याचा. आता यामध्ये घालूया 2 मोठे चमचे दही. कोणतेही साधे दही आपण वापरू शकतो इथे. दह्यासोबत याच्यात मी घातलेलं आहे सेंधव मीठ. तुम्ही नॉर्मल मीठसुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये थोडंसे पाणी टाकून आपण या साबुदाणा आणि वरईच्या तांदळाला व्यवस्थित ब्लेंड करून घेणार आहोत. आता हे बॅटर आपल्या नॉर्मल डोशाच्या बॅटरसारखं घट्ट नाही बारीक होत, थोडंसं पातळच होतं, पण शक्य तितकं आपण याला घट्ट ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघू शकता तुम्ही मी याला व्यवस्थित ब्लेंड करून घेतलेलं आहे. आपण आता याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता आपल्या डोशाचं बॅटर तर तयार झालं. आता आपण बनवणार आहोत डोस्याची भाजी. आतली जो बटाट्याचा मसाला असतो तो बनवून घेऊयात. तर त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम केले मी थोडंसं. तेलामध्ये टाकूया जिरे. जिऱ्यासोबत याच्यात जाईल बारीक चिरलेली मिरची. 2 मिरच्या टाकलेल्या आहेत मी याच्यात. त्यासोबत मी टाकणारी याच्यामध्ये बारीक चिरलेलं आलं. जर तुम्ही उपवासाला आलं खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता, काही फार चवीमध्ये फरक पडत नाही. आता या सगळ्या वस्तूंना आपण थोड्या वेळ परतून घेऊया तेलामध्ये. आजकाल ज्या काही डिशेस उपवासाला चालत नाहीत त्या उपवासाला कशा चालवता येतील याच्याच मागं सगळे लागलेले आहेत आणि बरीच लोक बनवतात सुद्धा. म्हणजे जी गोष्ट भरपूर इन्ग्रेडियंट्सने बनते ती एवढ्याशा मोजक्या इन्ग्रेडियंट्समध्ये बनवायची आणि लोक बनवतात सुद्धा. ही डिश तरी काय वेगळी आहे, उपवासाचा डोसा. आपण सगळे जवळपास नॉर्मल डोशासारखीच रेसिपी आहे. ही जी बटाट्याची भाजी आहे ही सुद्धा जवळपास त्याच सेम रेसिपीनं बनते. फक्त आपण याच्यामध्ये जे उपवासाला चालत नाहीत पदार्थ ते आपण स्किप केलेत. हळद वगैरे, कढीपत्ता वगैरे आपण याच्यात नाही घातलेला. तर ह्या मी बटाटा याच्यामध्ये आता घालत आहे. 2 मध्यम साईजचे बटाटे मी उकडून ठेवलेले होते आधीच, ते याच्यात रफली कुस्करून मी ॲड केलेले आहेत. आणि आपली ही बटाट्याची भाजी म्हणजेच मसाला डोस्याचा जो मसाला असतो तो तयार झालेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात लास्टला आता मी घालणार आहोत सेंधव मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा किती मस्त दिसते भाजी. म्हणजे आपण नॉर्मल डोसा जी भाजी आहे सेम तीच चव येणार आहे, काही वेगळी नसणार आहे. याच्यात काय राहिलं आता, फक्त हळद आणि कढीपत्ते आपण टाकतो एक्स्ट्राचे त्या नॉर्मल भाजीमध्ये आणि उडदाची डाळ असते ती फक्त नाही, काही फार फरक पडत नाही, सेम रिअल भाजीसारखीच चव येते. तर चला आपली मसाल्याची जी स्टफिंग आहे ती पण तयार झालेली आहे. आता बनवूया ही चटणी. हिरवीगार चटणी किती छान झाली बघू शकता तुम्ही. खूप सोपी ही पण बनवणं. त्या चटणीच्या जारमध्ये मी ॲड केलेले आहे 1/4 कप खिसलेलं खोबरं. त्याच्यात टाकलेली आहे मूठभर कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही पाहिजे तितकी टाकू शकता, खूप छान चव येते कोथिंबीरीनं. त्याचसोबत टाकलेले आलं आणि 2 मिरच्या. यात सुद्धा तुम्ही आलं स्किप करू शकता. त्याचसोबत घातलेली आहे मी 1 मोठा चमचा दही आणि थोडेसे जिरे. याच्यामध्ये पण आपण आता सेंधव मीठ ॲड करूयात आणि याला पाणी टाकून याची चटणी वाटून घेऊयात. तुम्हाला हवी तितकी थिकनेसची चटणी याच्यात बनवू शकता. पाण्याने आपण ती थिकनेस ॲडजस्ट करू शकता. हे बघा किती छान हिरवीगार चटणी तयार झाली की नाही. आता चटणी तयार झालेली आहे, बॅटर तयार आहे आणि आपली डोस्याची भाजी पण तयार आहे. चला मग डोसे बनवूयात. सगळं तर तयार आहे आता. तर हा नॉनस्टिक तवा घेणार आहे मी आता या डोसे बनवण्यासाठी. या नॉनस्टिक तव्यावर पळीने मी हळूहळू डोसा पसरवणार आहे. तुम्ही याऐवजी वाटीने सुद्धा पसरू शकता किंवा जर तुम्ही तव्याऐवजी पॅन वापरत असाल तर पॅनमध्ये सरळ तुम्ही बॅटर ओता आणि पॅनच असा गोलगोल फिरवा, ज्याने ॲटोमॅटिक पॅनचा शेप हा डोसा घेईल. थोडासा जाड होईल पण हा डोसा जाड पण चालतो. तर बघू शकता हा डोसा आहे जो तो फुगायला लागलेला आहे मधून. तर आपण याच्यावर आता थोडेसे तेल टाकून घेणार आहोत. आणि आता या डोस्याचे वैशिष्ट्य असे की हा आपण नॉर्मल डोशासारखा एक साईडने नव्हे तर दोन्ही साईडनं भाजणार आहोत. कारण की नॉर्मल डोसा असतो तो एका साईडनं आरामात बनून जातो, पण या डोस्यामध्ये मॉइश्चर जे ते जास्त असतं, त्यामुळे आपल्याला याला दोन्ही साईडनं भाजायचं. तर चला याला पलटून घेऊयात आता आपण. वा, बघू शकता तुम्ही खालून किती छान खरपूस रंगावर भाजला गेला हा डोसा. पुन्हा एकदा थोडंसं तेल टाकणार आहे मी. आता ही जी बाजू आहे या बाजूला मी आपला आलूचा मसाला म्हणजेच बटाट्याची भाजी आपण तयार केली ती टाकणार आहे. आणि हा दुसऱ्या साईडनं मी जवळपास 2 ते 3 मिनिट हा डोसा भाजलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. पाहिलं मित्रांनो किती सोपं होतं उपवासाचा मसाला डोसा बनवणं. तेच पदार्थ खाऊन तुम्ही कंटाळला असणार मला माहिती. तुम्ही नक्की या नवरात्रीमध्ये उपवासाच्या दिवशी हे ट्राय करून बघा. उपवासाचे डोसे खूप टेस्टी बनतात.
अतिशय सोपेत बनवायला आणि जर साबुदाणा आधीपासून भिजवला असेल ना तर हार्डली अर्ध्या तासात बनतात. किंवा त्याऐवजी तुम्ही साबुदाण्याचं रेडीमेड पीठ आणून त्यात वरईचं पीठ घालून सुद्धा हे बॅटर बनवू शकता आणि हे डोसे बनवू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तसेच माझ्या कुमार्स किचन चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.